आज आपण पाहणार आहोत डाळ शेंग सांबार मसाला. चला मग आता आपण त्याचं साहित्य आणि कृती बघू. हॅलो, नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ शेंगाचं सांबार. त्यासाठी लागणारं साहित्य: तुरीची डाळ, शेंगा, टोमॅटो, खोबरं, कांदा, कढीपत्ता, आलं, लसूण, राई, मोहरी, लाल तिखट, हळद, सांबार मसाला, गरम मसाला आणि हिंग. चला तर आपण आता कृती करूया. आपण प्रथम तेल घालू. चला आता आपण कृतीकडे वळूया. आपण प्रथम तेल घालू, नंतर राई, जिरं, हिंग घालून परतूया. कढीपत्ता, टोमॅटो, आता त्यामध्ये मसाले घालू. दाल तिखट, हळद, सांबार मसाला, गरम मसाला, चवीपुरतं मीठ, त्यामध्ये शेंगा घालू आणि डाळ घालून ते चांगले परतून घ्यायचे. हे मिश्रण चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण वाटण घालूया आणि ते परतून घेऊया. आणि त्यामध्ये आता आपल्याला हवं तितकं पाणी घालून कुकर बंद करू आणि चांगल्या 2 शिट्ट्या देऊया. आपला शेंग सांबार मसाला तयार झालेला आहे.